विचार. आज मी तुम्हाला बनवायला शिकवणार आहे पार्टी टाइम स्नॅक, जो तुम्ही पिशीसाठी करू शकता, लहान मुलांच्या बर्थडे साठी करू शकता, टी टाइम करू शकता, किंवा अचानक जर कोणतरी तुमच्या घरी पाहुणे चहाच्या वेळेत आले तर तुम्ही त्यांच्यासाठीही बनवू शकाल. तर आजचा हा मेनू आहे ब्रेडचा पकोडा, जो मी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. नॉर्मली हे सर्वजण करत असतीलच, खरं मी थोडेसे वेगळे आयटम वापरून केलेला आहे. तर चला भाग्य किचन कडे. ब्रेडच्या पकोड्यासाठी लागणारे साहित्य: 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा ओवा, मीठ 1 चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार, आणि तीळ 2 चमचे, 2 वाटी डाळीचे पीठ, 5 ते 6 ब्रेडच्या स्लाइस कट केलेल्या, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. डाळीच्या पिठामध्ये आपण प्रथम 1 चमचा मिरची पावडर घालणार आहोत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट, 1 चमचा मीठ, ओवा, तीळ, कोथिंबीर, आणि हे सर्व मिश्रण आपण एकसारखं हलवून घेणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट बनवायची आहे. पाणी त्याच्यामध्ये 1 ते 1.5 वाटी पुरेसा आहे. पेस्ट आपल्याला खूप पातळही करायची नाही आणि घट्टही करायची नाहीये. तयार मिश्रणामध्ये ब्रेडच्या स्लाइस डिप करून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवर ठेवा आणि 2 मिनिटांनंतर लो फ्लेमवर. तयार आहेत आपले गरमागरम ब्रेडचे पकोडे. व्हिडिओ जर सर्वांना आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दुसऱ्यांनाही शेअर करू शकता, त्याची लिंक दिलेली आहे. आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही अजून तुम्हाला नवीन नवीन कुठल्या रेसिपीज पाहावयाच्या आहेत ते अवश्य कळवा. बाय.